मुळा डॅम धरण मित्रांनो, हे मुळा डॅम धरण आहे आणि आता सध्या जून महिना चालू आहे. पाण्याचं पण प्रमाण कमीच आहे. आता पाणी खूप मोठ्या प्रमाणात कमी झालेलं आपल्याला दिसतंय बरं का. जवळपास पाहिजे तेवढा पाऊस नाही अजून, त्यामुळे अजून काय पाण्याचं प्रमाण वाढलेलं नाही आहे. आणि इथून आपल्याला नगरकडे पाणी जाते. पाण्याच्या टाक्या वगैरे आपल्याला इथं डोंगरावरती दिसतात. आपण परत फुल पाणी जेव्हा येईल पाऊस झाल्यानंतर आपण परत एक असाच व्हिडिओ टाकणार आहे. त्यावेळेला तुम्ही बघा पाण्याचं प्रमाण किती मोठं असतं आणि किती उंचावरती पाणी येतं.